सब्सक्राइब करा महानुभाव प्रतिति पंथ चैनल ला तो बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करने साथी। दंडवत प्रणाम। जय श्री कृष्ण। मी ईश्वरदास महानुभाव सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतिति पंथ या चैनल मध्ये। काल आपण उद्धव गीतेतील वही क्रमांक 502 इथपर्यंत या ग्रंथाचं वाचन केलं, त्याचा आपण अर्थ जाणून घेतला। आणि कालच्या सत्रामध्ये 24 गुरु श्री दत्तात्रेय महाराजांनी जे मानलेले आहेत ते संपलेले आहेत। आणि नंतर श्री दत्तात्रेय महाराज म्हणतात या 24 गुरु तर आहेतच, परंतु मी 25वा पण एक गुरु मानलेला आहे, तर तो 25वा गुरु कोणता? तर त्या 25व्या गुरुविषयी माहिती श्री दत्तात्रेय महाराज यदुराजाला सांगत आहेत, ते माहिती आज आपण या सत्रामध्ये जाणून घेणार आहोत। तर जास्त उशीर न करता चला तर आज काय नवीन ज्ञानार्जन करूया। दंडवत हो। कालच्या व्हिडिओप्रमाणे आजचाही व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल आणि म्हणूनच लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या सर्व व्हॉट्सअप ग्रुप, जे काही पंथीय व्हॉट्सअप ग्रुप असतील तुमच्याकडे, त्या ग्रुपमध्ये शेअर करा। नवीन दर्शक कोणी आले असतील त्यांनी अजून या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि त्यांना जर आवड असेल महानुभाव पंथीय ग्रंथांच्या विषयी, त्यांना जर जिज्ञासा असेल, चरित्र असेल, श्री गोविंदप्रभू चरित्र असेल, जे काही आपले महानुभाव तत्वज्ञान आहे याविषयी जर त्यांची जिज्ञासा असेल तर त्यांनी लगेच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन अवश्य दाबा, म्हणजे तुम्हाला लगेच मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर सर्वप्रथम नोटिफिकेशन येत जाईल। या चॅनलवर तुम्हाला श्री गोविंदप्रभू चरित्र ऐकायला मिळेल, वच्छहरण पूर्ण, दामोदर पंडितांनी लिहिलेलं वच्छहरण पूर्ण मी या चॅनलवर अपलोड केलेलं आहे। त्या वच्छहरण ग्रंथाची प्लेलिस्ट जी आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तुम्ही तिथे जाऊन तो ग्रंथ ऐकू शकता। तर चला तर आजच्या सत्राला आपण सुरुवात करूया। आज श्री दत्तात्रेय महाराज यदुराजाला सांगत आहेत की 25वा गुरु कोणता होता तो। मिया आपुलिया बुद्धी परिहसे, गुरु केले 24 मनुष्य देहे सी 25 निर्वाळीले। दत्तात्रेय महाराज म्हणतात मी आपल्या बुद्धीने गुरु 24 केलेले आहेत, परंतु 25वाही गुरु मी केलेला आहे। कोणाला केलेला आहे? मनुष्य देहे सी, हे जे मनुष्य देह आहे या मनुष्य देहाला पण मी गुरु केलेला आहे, असं श्री दत्तात्रेय महाराज इथे यदुराजाला सांगत आहेत। मनुष्य देह गुरु तेथचा उघड विचारू, तो सांगेल कवी भास्करू श्रोते आसी। मनुष्य देह गुरु तेथचा उघड विचारू, मनुष्य देह गुरु मी जे केलेला आहे तो कोण्या विचाराने केलेला आहे, तो विचार मी उघड तुला सांगणार आहे। तो सांगेल कवी भास्करू श्रोते यासी। आणि भास्कर भट्ट बोरीकर म्हणजेच कवीश्वर व्यास हे आपल्या सर्वांना म्हणतात की मी या श्रोत्यांना सांगणार आहे, तो मनुष्य देह जो आहे तो श्री दत्तात्रेय महाराजांनी या मनुष्य देहाला गुरु का मानलं, हे सर्व सविस्तर उघड विचार करून मी या सर्व ग्रंथाचे जे श्रोते आहेत या श्रोत्यांना मी सांगणार आहे। तर सर्वांनी लक्ष देऊन ऐका। परियसे मही पाळा, कव्हणी न म्हणावा आपुला, ये अर्थी 25वा मज गुरु जाला शरीर हे। परियसे महिपाळा, हे महिपाळा, श्री दत्तात्रेय महाराज यदुराजाला म्हणत आहेत महिपाळ, कवणी न म्हणावा आपुला, हे राजन तू कधीही कोणाला आपलंस समजू नकोस। आणि या अर्थाने मी 25वा गुरु मानलेला आहे या शरीराला। का मानलेला आहे 25वा गुरु शरीराला? इकडे तर श्री दत्तात्रेय महाराज म्हणतात कोणी आपला नाही असं म्हणावं आणि शरीराला तर गुरु मानावं, काय नेमकं प्रकरण काय, असं श्री दत्तात्रेय महाराज का म्हणत आहेत ते आपल्याला पुढच्या भूमीमध्ये समजेल।
हे देह मासी वैर चाळी अहरणीसी सव चोर लागले अंगेसी इंद्रिये पै। हे देह मासी, श्री दत्तात्रेय महाराज म्हणतात हे जे देह आहे, हे जे शरीर आहे, हे मला अहरनिशी वैर चाळत आहे, माझ्याशी वैर करत आहे। अहर म्हणजे दिवस, निशी म्हणजे रात्र, तर असं रात्रंदिवस माझ्याशी हे शरीर वैर करत आहे। आणि सोबत काय, तर सव चोर, सोबत चोर लागलेले आहेत अंगेशी। कोणते चोर आहेत अंगेशी लागलेले आहेत, तर इंद्रिये पै। हे जे इंद्रिय रूपी चोर आहेत जणू काही या शरीराला लागलेले आहेत, आणि हे जे चोर आहेत ते कधीही चांगल्या मार्गाने जाऊ देत नाहीत या आत्म्याला, या जीवाला। हे मन चोरटे अनुराग शस्त्रे तिखटे घोणारिती चोर वाटे मनमथाची। हे मन चोरटे, मन कसं आहे तर चोरट आहे। अनुराग शस्त्र तिखटे, आणि याच्याकडे पुन्हा एक अनुराग नावाचं शस्त्र आहे तिखट। घोणारिती चोर वाटे मनमथाची। घोणारती म्हणजे काय, तर हे शस्त्र जे आहे अनुराग रूपी आवडीरूपी शस्त्र जे आहे, हे आवडीरूपी शस्त्र कसं आहे, तर या जीवाची आवडी कोणाच्या ठिकाणी आहे, तर आत्म्याच्या ठिकाणी आहे। इंद्रिय, या जीवाची आवडी जी आहे ती आत्म्याच्या ठिकाणी नाही तर इंद्रियाच्या ठिकाणी आहे। तर असा हा आत्मा इंद्रियाच्या ठिकाणी लोलुप्त झालेला आहे, आणि ते शस्त्र जणू काही आवडीरूप शस्त्र, हे जे आवडी, या आत्म्याची जी आवडी आहे या इंद्रियाच्या ठिकाणी, हे आवडीत जणू काही एक शस्त्र आहे, आणि ते शस्त्र जणू काही घोणारती म्हणजे टोचत आहे या आत्म्याला मनमथाचे। आणि हे जे शस्त्र आहे, आवडीचं शस्त्र आहे, तिखट शस्त्र, हे कोणाचं शस्त्र आहे, मनमथाचे म्हणजे मदनाचं शस्त्र आहे हे, जे या आत्म्याला टोचत राहते आणि नरकाकडे नेत राहते। तारुण्याची पहाटपटी इंद्रिये घेती विखयाची दाराटी पापाचा लागू पावे सेवटी आत्मयावरी। तारुण्याची पहाटपटी, तारुण्याच्या पहाटपटी म्हणजे सकाळच्या वेळेमध्ये इंद्रिये घेती विषयाची दाराटी, हे जे इंद्रिय आहेत ते विषयारूपी दाराटी घेऊन पापाचा लागू पावे सेवटी आत्मीयावरी। दाराटी म्हणजे काय, तर एक शस्त्र, जसा भाला असतो मोठा, ते भाल्याला शस्त्र म्हणतात, मोठा आहे परंतु भालाच आहे परंतु छोट्या प्रकारचा आहे, त्याला दाराटी असं बोलतात। तर हे इंद्रियाकडे जणू काही या विषय रूपाची दाराटी आहे, आणि त्या दाराटीने काय होते, तर पापाचा लागू पावे सेवटी आत्म्यावरी। आणि त्या दाराटीला जसं ते दाराटी टोचतात या आत्म्याला, आणि या हे जे इंद्रिय आहे ते या इंद्रिय वासनेकडचे आत्म्याला नेतात, आणि त्यामुळे काय होते, तर पापाचा लागू पावे सेवटी, शेवटी या जीवात्म्यावर पापाचे ठसे लागतात, पाप लागते या जीवावर। आणि मग असं नरकाचा ठसा लागल्यावर, पापाचे ठसे या आत्म्यावर लागल्यावर काय होते बरं, तया बाधका नेई जे कुंभी पाका मग अनेगी जाचनू का विचम बीजे हा। तया बाधका, असं पापाचा ठसा आत्म्यावर लागल्यानंतर काय होते, तया बाधका म्हणजे पापाने हा जीव बाधित झाल्यानंतर, पापाचे ठसे या आत्म्यावर लागल्यानंतर कुठे नेल्या जाते या जीवाला, नेई जे कुंभी पाका, कुंभी पाक नरक भोगण्यासाठी घेऊन जातात यमदूत आपल्याला। मग अनेकी जाचणुका विचंबी जे हा, मग अनेक प्रकारचे जाचणुका, त्रास, कष्ट सहन करावे लागतात त्या नरकामध्ये। विचंबी जे हा म्हणजे विचंबा ते पावतो, खूप दुःख कष्ट त्याला प्राप्त होतात। विचंबी जे हा म्हणजे दुःखाने फार हा आक्रांतित होतो, आणि म्हणून इथे दत्तात्रेय महाराज सांगत आहेत की या देहाच्या इंद्रियाच्या जर आपण नादी लागलो, आत्म्याने जर या इंद्रियाच्या नादी लागला आत्मा हा, तर काय होईल, तर असं विचंबीजे म्हणजे विचंबित होईल,
कंटाळा येईल याला नरक भोगून भोगून, परंतु नरकातून काय सुटका होणार नाही। जैसे पाणी पिए घडी वटे, घावो घाली जे जेंगटे, तेवी इंद्रिये खाती अदटे, नरक आत्मा भोगी। जैसी पाणी पिए घडीवटे, ज्याप्रमाणे घडीवटे म्हणजे घडा पाणी पितो, आणि घाव घाली जे जेंगटे, घाव कोणाला घावे लागतात तर जेंगट्याला घाव घ्यावे लागतात, सहन करावे लागतात। आता नेमकं प्रकरण काय आहे हे थोडं सविस्तर तुम्हाला सांगतो। आताच्या काळामध्ये सर्वांकडे घडे असतात, कॉलेज असेल शाळा असेल, घडीच्या काट्यावर तिथे टोल पडत असतात आणि जे तास असतात ते विषयाचे तास बदलत असतात। मराठीचा विषय असेल, हिंदीचा विषय असेल, संस्कृतचा विषय असेल, किंवा कॉलेजमध्ये बायोलॉजीचा विषय असेल, फिजिक्स केमिस्ट्री जे काही विषय असतील, हे विषय जे असतात ते कधी बदलतात, घड्याळीच्या काट्यावर बेल ज्यावेळेस वाजेल, ज्यावेळेस घंटा वाजेल त्यावेळेस ते तास बदलत असतात। परंतु पूर्वीच्या काळामध्ये हजारो वर्षापूर्वी, लाखो वर्षापूर्वी गुरुकुळ चालायचे। श्री दत्तात्रेय महाराज जे इथे उदाहरण देत आहेत जंगट्याचं ते लाखो वर्षापूर्वीचं आहे। हे निरूपण जे आहे यदुराजाला करत आहे त्रेतायुगामध्ये, मध्ये 8 लक्ष द्वापारयुग गेलेलं आहे, त्यामुळे मी लाखो वर्षापूर्वीची कथा सांगत आहे असं तुम्ही समजून घ्या, आणि म्हणून लाखो वर्षापूर्वीचं मी ते सांगत आहे। लाखो वर्षापूर्वी गुरुकुळ जे होते, गुरुकुळ तर चालायचे, विषय वेगळे वेगळे शिकवायचे गुरुकुळामध्ये। मग आता तिथे वेळ कसा समजायचा की आता ह्या विषयाचा वेळ संपलेला आहे, जेंगट वाजवा, म्हणजेच घंटा वाजवा, बेल वाजवा, जुन्या काळामध्ये जेंट असं बोलायचे त्याला। तर कसं समजायचं ते, तर एक गणित असायचं, एक छोटासा घडा घ्यायचे, त्याला बारीक छिद्र पाडायचे, तो घडा भरायला 1 तास लागायचा। समजा उदाहरणार्थ तर मोठं गंगाळं आणायचे, त्या गंगाळ्यामध्ये पाणी भरायचे आणि ते गाडगं त्याच्यामध्ये सोडायचे, बारीक छिद्र आहे, हळूहळू हळूहळू त्या घड्यामध्ये पाणी भरत आहे, आणि तो घडा भरला म्हणजे एक विषयाचा सत्र जे आहे, एका विषयाचा तास जो आहे तो संपला, आणि मग तो जो तिथला चपरासी असेल तो जेंगट्यावर टोले द्यायचा, टन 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 वाजवायचा, आणि मग त्या गुरुकुळातील प्राचार्याने त्या वर्गामध्ये समजून जावं की आपला हा इथला तास संपलेला आहे, आता मला दुसऱ्या वर्गामध्ये जायचं आहे। तो पूर्वीच्या काळामध्ये असं असायचं, आणि म्हणून इथे श्री दत्तात्रेय महाराज उदाहरण देतात त्याचं की जैसे पाणी पिये घडीवटे, घडीवट्याने म्हणजे त्या गंगाळातील घड्याने पाणी पिलं, आनंद म्हणजे पाणी कोणं पिलं तर घड्याने पाणी पिलं, कष्ट कोणाला सहन करावे लागले, मार कोणाला खावा लागला तर जेंगट्याला मार खावा लागला, टन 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 जाऊन टोले त्याला खावा लागले। श्री दत्तात्रेय महाराज म्हणून म्हणतात की हे जे इंद्रिय आहेत ते इंद्रिय सगळं इंद्रिय उपभोग घेतात, हे जे शरीर आहे ते इंद्रिय उपभोग घेतो, परंतु नरक आत्मा भोगी म्हणजे पापाचे ठसे या आत्म्यावर लागतात, आणि ह्या आत्मा जो आहे तो नरक भोगण्यासाठी जातो, शरीर तर इथंच राहून जाते। म्हणून श्री दत्तात्रेय महाराजांनी एक उत्तम असं उदाहरण इथे दिलेलं आहे आपल्याला समजण्यासाठी। महापापेसी हात खोडा, घाली जे जयाचिया चाडा, तो दाराद्य वर्गु वैराडा, येणे आत्मिणसी। महापापेसी हात खोडा, महापाप आहे, या महापापामध्ये, या महापापात जणू काही हात खोडा आहे म्हणजे बेडी आहे, आणि या महापापामध्ये आपण सर्वांनी हात घातलेली आहेत। कोणासाठी? घाली जे जयाची या चाडा, ज्यांच्या चाडाने आपण ते हात त्या महापापाच्या खोडामध्ये घातलेले आहेत। तो दाराध्य वर्ग वैराडा, तो दाराध्य म्हणजे जो स्त्री वर्ग आहे तो वैराडा म्हणजे वैरा वैरी आहे, येणे आत्मिणसी या आत्म्याचा तो वैरी आहे, असं श्री दत्तात्रेय महाराज इथे आपल्याला ठणकावून सांगत आहेत। येवढी कुळा चाराची आटी, काढी जे जयासाठी, ते शरीर नव्हे सेवटी, आपुले पै। येवढी कुळाचाराची आटी, एवढी कुळाचाराची आटी म्हणजे आटापिटा चालू आहे। मी देशमुखाचा, मी पाटलाचा, मी मराठ्याचा, मी राजपुताचा, मी मारवाड्याचा म्हणून म्हणून ह्या कुळाचाराच्या आटीमध्ये अख्खं आयुष्य घातलं, माझं नाक खाली जायला नको, मी पाटील आहे, मी देशमुख आहे, आम्ही असे आम्ही तसे म्हणता म्हणता अख्खं आयुष्य घातलेलं आहे।
काय तर हे शरीर त्या तिथे जन्माला आलेलं आहे आणि म्हणून त्याला नाव प्राप्त झालेलं आहे. ज्याच्या घरी जन्माला आलं, मग राजपुताच्या घरी जन्माला आला असेल किंवा मग मराठ्याच्या घरी जन्माला आला असेल किंवा जे काही इतरत्र मोठे मोठे लोक आहेत जे स्वतःला मोठे समजणारे आहेत त्यांच्या घरी जो काही जीव जन्माला आला असेल, मग त्या जीवालाही तेच ठसा लागला आणि मग त्या अटी काढण्यासाठी, कुळाचाराची अटी, माझं कुळ असं माझं कुळ तसं, हे अटी त्यांनी तिथे आयुष्यभर काढली. आणि त्या कुळाचाराच्या अटीमध्ये, आटापिटा करण्यामध्ये काळीजे जयासाठी अख्खं आयुष्य तिथं काढलं. ते शरीर नव्हे शेवटी, त्या शरीरामुळं ते आयुष्य तिथं काढलं तुम्ही आटापिटा करण्यामध्ये, परंतु ते शरीरच नव्हे शेवटी आपुले पै, ते शरीर स्वतःचं झालं नाही. मेल्यानंतर शरीर मातीत गाडावं लागते किंवा सरणावर टाकून जाळून टाकावं लागते. आत्मा निघून जाई कुडीला कोणी पुसत नाही. आत्मा निघून गेल्यावरी नरकात तिथं नरक भोगावे लागले. इथे मोठेपणा दाखवण्यामध्ये जे काही पाप जोडले असतील ते पाप त्याला तिथे नरकामध्ये भोगावे लागतात दुःख. आणि म्हणून श्री दत्तात्रेय महाराज इथे म्हणतात की अरे ज्या शरीरासाठी तू एवढा आटापिटा केला ते शरीर तुझं नाही तर तू एवढा आटापिटा का करतोस? आपल्या आत्म्याच्या भल्याचा विचार कर, काही देवधर्म कर, काही चांगला परमार्थ कर, असं श्री दत्तात्रेय महाराज इथे आपल्याला सांगत आहेत. आता पुढच्या ओवीमध्ये या सर्व ओव्यांचा सारांश आपल्याला यामधून काय घ्यायचं आहे ते श्री दत्तात्रेय महाराज एका ओवीमध्ये सांगतात. म्हणून या चराचरा ईश्वर एकुसोयरा जो राखे घोर तरा नरका पासुनिया. श्री दत्तात्रेय महाराज म्हणतात म्हणून हे यदुराजा या चराचरामध्ये ईश्वरू एकू सोयरा, फक्त एकुलता एक असा ईश्वर सोयरा आहे जो राखे घोर तरा नरकापासून, या घोर अशा या नरकापासून तो ईश्वरच एक सोयरा असा आहे, या घोर नरकापासून तो तुला तारू शकेल. आणि म्हणून श्री दत्तात्रेय महाराज म्हणतात की या शरीराला मी म्हणूनच गुरु केलेला आहे, याच्याकडून मी शिकवण घेतलेली आहे की शरीर असून जर आपलं स्वतःच होऊ शकत नाही, सोयरे धायरे नाते गोते काय आपले होणार आहेत, म्हणून मी कोणाचाच विचार करत नाही आणि मी स्वच्छंदपणे विहार करत असतो. मला जिथे राहावंसं वाटलं तिथे राहतो, जिथे बसावंसं वाटलं तिथे बसतो, माझ्यावर कोणाचंही बंधन नाही. नाते गोते काय म्हणतील, सोयरे धायरे काय म्हणतील याचा मी कधीच विचार करत नाही, कारण बोंबलतात बोंबलतात आणि घरीच बसतात ते लोक. आपल्याला काही नरकामध्ये जाताना ते काही धरून घरी बसवणार आहेत का? अरे यमा माझा हा भाऊ आहे, अरे यमा हा माझा बाप आहे, अरे यमा हा माझा नवरा आहे. किंवा एखादा नवरा म्हणतो का अरे यमा ही माझी बायको आहे याला घेऊन जाऊ नको, असं कोणी आहे का म्हणणार? नाही. शरीरच नाही स्वतःचं तर बाकीचं नातं होतं काय बोलतो शेदुराजा तू? आणि म्हणून यापासून तू दूर राहिलं पाहिजे. आणि म्हणून मी याला या शरीराला पाहिल्यानंतर मला असं गुण असा आठवला याच्यामध्ये की शरीर आपलं नाही तर दुसरं कोण आपलं होणार आहे, आणि म्हणून मी या शरीराला गुरु केलेला आहे. आता श्री दत्तात्रेय महाराज पुढच्या ओव्यांमध्ये या मनुष्य देहाचं दुर्लभत्व कसं आहे हे सांगतात. आणि सर्वस्वाचा त्याग करून जन्म जीवित ईश्वराला दिलं पाहिजे हेही सुंदर प्रकारे निरूपण श्री दत्तात्रेय महाराज इथे यदुराजाला करतात. तरी आता राया या जीविताची आला ह्या हे मनुष्य देहवाया तू जाऊनी दी. तरी आता राया हे राजा श्री दत्तात्रेय महाराज यदुराजाला म्हणतात हे राया या जीविताची आला ह्या हे मनुष्य देहवाया तू जाऊने दी. हे जे जीवधर्म आहेत या जीवधर्माच्या अनुषंगाने मग जे देहधर्म लागलेले आहेत याच्याच मागं तू लागू नकोस आणि हे मनुष्य देह तू वाया जाऊ देऊ नकोस, असं श्री दत्तात्रेय महाराज सांगतात यदुराजाला. देसो देसी हरिणाचे दडे परी कस्तुरी मृगण जोडे वनोवणी चांपियाची झाडे परी नाही पार्यातकू.
श्री दत्तात्रेय महाराज म्हणतात, देशोदेशी हरिणाचे दडे म्हणजे थोवेच्या थोवे आहेत, समूहच्या समूह आहेत हरणाचे, परी कस्तुरी मृगण जोडे, परंतु ज्यांच्याकडे कस्तुरी असते असे ते हरिण जे आहेत ते कुठे सहसा सापडत नाही। वनोवणी चांपियाचे झाडे परी नाही पार्यातकू, आणि वनोवणी चाफ्याचे झाडे खूप आहेत परंतु पार्यातकाचं झाड नाही। घर घरी ठिकाची लेणी परी नाही चिंतामणी, हाटो हाटी विकती काचमणी, परी नाही पाची गरुडोद्गार। घरोघरी ठिकाची लेणी, ठीक ठेवले जे असतात, ज्याला आपण आताच्या भाषेमध्ये सांगायला गेलं तर ते दुकानावर आपल्याला प्लास्टिकचे मणी भेटतात बघा, लाल भेटतात, हिरवे भेटतात, पांढरे भेटतात, चमकणारे एकदम, तर ते जे ठीक मणी आहेत ते खूप आहेत, घरोघरी त्याचे कपड्यावर लावलेले असे लेणी खूप आहेत, परी नाही चिंतामणी, परंतु चिंतामणी काय तिथे नाही। किंवा दुसरा अर्थ आपण म्हणू शकतो, आता मी हे प्लास्टिकच्या मण्याचा अर्थ का सांगितला, कारण सध्या तसेच वस्त्र आपल्या घरादारामध्ये खूप भरलेले असतात ज्यावर त्या ड्रेसवर प्लास्टिकचे चमकणारे किंवा काचाचे चमकणारे मणी लावलेले असतात, परंतु हे जे श्री दत्तात्रेय महाराज इथे सांगत आहेत की घरोघरी ठिकाणची लेणी, आता हे लाखो वर्षापूर्वीची गोष्ट आहे, त्या काळातला जर अर्थ सांगायला गेलं तुम्हाला तर आपल्याला अर्थ थोडा वेगळा घ्यावा लागेल। घरोघरी ठिकाणची लेणी, ठीक ठवळे जे काही असतात माणिक लेणे जे असतात चांगले भारीच्या प्रकारचे मोती असतात ज्याला आता मूल्य आहे, ते मूल्यवान मणी जे असतात त्या मणीचे मोठ्या मोठ्या राजा लोकांकडे तसे वस्त्र आहेत ज्याच्यावर पाचू मणी लावलेला आहे, जे दुसरा लाल मणी असतो तो लाल लावलेला आहे, मोती लावलेले आहेत ओरिजिनल खरखरचे मोती लावलेले असे वस्त्र लोकांच्या घरी आहेत, परंतु चिंतामणी ज्यांच्या वस्त्रावर लावलेलं असं कुठं आहे का वस्त्र नाही। हाटोहाटी विकती काचमणी, हाटोहाटी काचमणी जे आहेत ते विकतात, काचाचे जसं मी तुम्हाला बोललो डुप्लिकेट ते मणी विकतात, परी नाही पाचो गरुडोद्गार, परंतु गरुडोद्गार म्हणजे असं बोलल्या जाते की गरुडाचं जे वमन असते, गरुड ज्यावेळेस उलटी करतो तर त्याच्या उलटीमध्ये पण मणी पडत असतो। आता जसं तुम्हाला माहितीच असेल की गरुड जो असतो तो सापाला खात असतो, नागाला खात असतो, आता जो इच्छाधारी नाग असेल किंवा ज्याच्याकडे नागमणी असेल त्याही नागाला जर त्या नागाने त्या गरुडाने खाऊन टाकला असेल, परंतु नागाला तर जिरवलं, मणी थोडी जिरणार आहे तो, आणि म्हणून तो गरुड काय करतो, तो मणी वमन करत असतो। तर असे वेगवेगळ्या प्रकारचे मणी त्या गरुडाच्या वमनामध्ये म्हणजे उलटीमध्ये बाहेर पडतात, तर तो जो मणी आहे तो फार बहुमूल्य मणी आहे त्याच्या त्या गरुडाच्या वमनामध्ये पडलेला बाहेर। तर असा जो गरुड मणी कुठे तुम्हाला भेटेल का, गरुडाच्या वमनामधला मणी नाही भेटणार, तो भेटणं शक्यच नाही। त्याप्रमाणे मनुष्य देह आहे असं श्री दत्तात्रेय महाराजांना एकंदरीत इथे सांगायचं आहे। झाड झाडी फुले असोसे परी नाही मुक्त फळांचे घोसे, गावो गावी उदके बहुवसे, परी नाही वोघू गगन गंगेचा। झाडो झाडी फुले असोसे, झाडो झाडी असोसे म्हणजे अमर याद असे फुलं लागलेले आहेत, परी नाही मुक्त फळाचे घोसे, परंतु कोणा झाडावर मुक्त फळाचे घोसे लागलेत का, मोत्यांचे घोस लागलेत का, कुठे नाही लागले। गावोगावी उदके भोवसे, गावोगावी खूप उदक आहे, परी गगनगंगेचा जो वोग आहे तो त्या डबक्यांमध्ये आहे का, नाही। आणि म्हणून श्री दत्तात्रेय महाराज म्हणतात मनुष्य देह एवढा महत्वाचा आहे, ज्याप्रमाणे झाडांवर फुलांचे घोस भेटतात मोत्यांचे भेटत नाही, त्याप्रमाणे मनुष्य देह हा फार दुर्लभ आहे या सृष्टीमध्ये। ज्याप्रमाणे गावोगावी उदकाचे म्हणजे पाण्याचे डबके दिसतात, परंतु त्या पाण्याच्या डबक्यामध्ये गगनगंगेचा वोग असतो का, नाही। त्याप्रमाणे गगनगंगेचा वोग जसा गावोगावी मिळत नाही, त्याप्रमाणे मनुष्य देह जो आहे तो कधी उठलं झुटलं मनुष्य देह भेटेल अशातला भाग नाही। मनुष्य देह अवचटे प्राप्त होत असतो, खूप विरळ 84 लक्ष योनी भोगल्यानंतर कुठे मनुष्य देह प्राप्त होत असतो। तर आजचं जे सत्र आहे आपण इथेच संपवूयात, आणि मनुष्य देहाचं जे दुर्लभत्व आहे ते
ते दत्तात्रय महाराज काय काय सांगतात ते आपण उद्याच्या सत्रामध्ये जाणून घेणार आहोत। तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला लगेच लाईक करा। तुम्ही जर अजून चॅनल सबस्क्राइब केलं नसेल, जे काही कोणी नवीन दर्शक असतील त्यांनी अजून चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल बटन दाबा। आणि बेल बटन दाबल्यानंतर त्यामध्ये ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे सर्वप्रथम मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर या पोथीचा व्हिडिओ जो आहे सर्वप्रथम तुम्हाला मिळेल आणि सर्वप्रथम तुम्ही पोथी ऐकू शकाल। तर आजचे सत्र आपले इथेच संपलेलं आहे। कोरोनाचा प्रादुर्भाव खूप वाढत आहे हल्ली आणि सर्वांनी सुखरूप घरी राहावं, आपले जे काही काम असतील ते व्यवस्थित करावेत, सोबत सॅनिटायझर वापरावं, नाकाला व्यवस्थित कपडा बांधावा, जे काही नियम घालून दिलेले आहेत शासनाने त्याचं पालन करा। हे शासनाचे नियम तुमच्याच हितासाठी आहेत आणि म्हणून त्याचं पालन करणं हे आपलं कर्तव्य आहे, आपल्यासाठीही आणि आपल्यापासून दुसऱ्यालाही त्रास होणार नाही त्यामुळे। तर आपले सत्र इथेच संपलेलं आहे। दंडवत प्रणाम। जय श्रीकृष्ण। दंडवत हो।